जय शिवराय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या जीके करेक्शन इन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आपण आपला आजचा व्हिडिओ कॅप्शन व्हिडिओ एडिटिंगवरती बनवलेला आहे। तर याआधी मी जे काही कॅप्शन व्हिडिओ बनवलेले होते तर त्यांच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की याच्या पुढे आपल्या चॅनलवरती कॅप्शन व्हिडिओ एडिटिंगचे व्हिडिओ येणार नाही मित्रांनो। तर असं मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, पण त्याआधी मित्रांनो त्यानंतर आता मला खूप सारे कमेंट्स आले व्हिडिओ खाली। नंतर मित्रांनो मला इंस्टाग्रामला खूप सारे मेसेज पण आले की भावा कॅप्शन व्हिडिओ एडिटिंगवरती अजून व्हिडिओ बनव असं। म्हणून मित्रांनो तुमच्या सर्वांसाठी आजचा व्हिडिओ आपण कॅप्शन व्हिडिओ एडिटिंगवरती बनवलेला आहे आणि व्हिडिओ एकदम छान आणि भारी झालेले। तर तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल। जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही सर्वांनी लाईक करून टाका। जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करून टाका आणि चॅनलची लिंक तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर शेअर पण नक्कीच करून टाका। आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी जेवढे मटेरियल यूज केलेले जसे की बेटमार्क, शेकिपिक्स आणि ऑल मटेरियल, तर हे सर्व जे काही मटेरियल आहे तर ते तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाणार। त्यासाठी मित्रांनो आपला आजचा जे काही हा व्हिडिओ आहे मित्रांनो, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचे। नंतर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यावर तिथं तुम्हाला बेटमार्क, शेकिपिक्स आणि ऑल मटेरियल खाली एक लिंक दिसेल, तर त्या लिंकवरती क्लिक करायचे। नंतर ती लिंक तुम्हाला डायरेक्टली गुगलवरती घेऊन जाणार। नंतर गुगलवरती ती लिंक घेऊन गेल्यावर एक नंबरवरती ते तुम्हाला तिथं जीके करेक्शन नाव दिसेल मित्रांनो, तर त्या जीके करेक्शन नावावरती क्लिक करून द्यायचे। त्यानंतर आपली वेबसाईट ओपन होऊन जाणार। नंतर मित्रांनो तुम्ही त्या वेबसाईटवरती गेल्यावर तिथे तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओचं पोस्ट दिसेल मित्रांनो, तर त्या पोस्टवरती क्लिक करायचे। नंतर त्या पोस्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचे। खाली तुम्हाला बेटमार्क, शेकिपिक्स आणि ऑल मटेरियलचे सर्व बटन दिसून जाणार। तर तिथून तुम्ही बेटमार्क, शेकिपिक्स लिंक लगेच इनपुट करून घ्यायचे आणि ऑल मटेरियलच्या लिंकने झिप फाईलला डाउनलोड करून झिप फाईलला पण लगेच ओपन करून घ्यायचे कारण की आजच्या व्हिडिओत मी जेवढे मटेरियल यूज केलेले तर हे सर्व मटेरियल तुम्हाला झिप फाईलमध्ये भेटेल। म्हणून झिप फाईलला डाउनलोड करून झिप फाईलला लगेच ओपन करून घ्यायचं आहे। त्यानंतर आता आपलं जे काही अलर्ट मोशन ॲप्लिकेशन आहे तर याला इथून अशा पद्धतीने ओपन करायचे। नंतर प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये जायचे। नंतर तुम्ही आता जे काही दोन लिंक इनपुट केले असतील बेटमार्क आणि शेकिपिक्सची, तर त्यांच्या अशा पद्धतीचे दोन प्रोजेक्ट बनलेले असतील। त्यांपैकी जो आपला पहिला बेटमार्कचा प्रोजेक्ट आहे तर बेटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। आता मित्रांनो इथून नीट लक्ष देऊन व्हिडिओ बघायचे। तुम्हाला वाटेल मित्रांनो एका फोटोवरती एडिटिंग करायचे, पण मित्रांनो आता एक फोटो आपण यूज तर करणार आहोत, पण त्या फोटोला आपण खूप भागांमध्ये कट करणार आहोत आणि त्यांना वेगवेगळे इफेक्ट पेस्ट करणार आहोत। म्हणून मित्रांनो तुमच्यासाठी व्हिडिओ अवघड जाऊ शकतो, म्हणून व्हिडिओ तुम्ही शेवटीपर्यंत नक्की बघा। ओके, तर आता तुम्ही काय करायचे मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं जे काही प्लसचं बटन दिलेले खाली तर त्याच्यावरती क्लिक करायचे। मीडियाच्या ऑप्शनमध्ये जायचे। नंतर बाजूला तुम्हाला कोणत्या एका फोल्डरचं नाव दिसेल तर या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून द्यायचे। त्यानंतर आता तुमचे फोटो ज्याही फोल्डरमध्ये असतील तर त्या फोल्डरला इथून अशा पद्धतीने आधी सिलेक्ट करून घ्यायचे। नंतर इथून तुम्हाला जो काही तुमचा फोटो घ्यायचा आहे, म्हणजेच तुम्ही मुलगा असाल, तुम्ही स्वतःचे फोटोचे व्हिडिओ बनवत असाल किंवा मुलगी असाल तर तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे। ओके, तुमचे स्वतःचे फोटो घ्यायचे आणि फोटो एक असा चांगला फोटो घ्यायचा जो चांगल्या क्वालिटीमध्ये, चांगल्या HD क्वालिटीमध्ये असा एक फोटो घ्यायचे मस्तपैकी। आणि मित्रांनो आता अशा पद्धतीने तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करायचे। तर आता फोटो घेतल्यावर मित्रांनो व्हिडिओच्या शेवटी यायचे। नंतर या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे। नंतर आता अशा पद्धतीने अजून सुरुवातीला यायचे। नंतर आपला जो काही पुढे जाण्याचे ॲरो आहे तर त्याच्यावरती एकदा क्लिक करायचे। नंतर हा जो काही ॲरो आहे तर तुम्हाला आपल्या पुढच्या बेटमार्कवरती घेऊन येणार अशा पद्धतीने 3.1 सेकंदावरती। नंतर या फोटोवरती अशा पद्धतीने क्लिक करायचे। नंतर हे जे काही मध्यभागी कट करण्याचं आयकॉन आहे तर याच्यावरती क्लिक करून या फोटोला मध्यभागी कट करून द्यायचं आहे।
नंतर अजून आपल्या या पुढे जाण्याच्या ॲरोवरती क्लिक करायचे, नंतर अजून या फोटोवरती क्लिक करायचे, नंतर अजून या मधलं जे काही कट करण्याचं आहे का नाही मध्यभागी, तर याला इथून अशा पद्धतीने क्लिक करून फोटोला मध्यभागी कट करायचे। तर अशा पद्धतीने आता मी तुम्हाला शेवटीपर्यंत जेवढे सर्व बेटमार्क लावून दिलेले, तर हे सर्व बेटमार्क प्रमाणे तुम्हाला अशा पद्धतीने हे सर्व फोटो इथं मध्यभागी कट करायचे अशा पद्धतीने। ओके, जशा पद्धतीने मी आता हे फोटो कट करतोय तशा पद्धतीने सर्व जे काही मी तुम्हाला बेटमार्क लावून दिलेले शेवटीपर्यंत त्यांच्याप्रमाणे तुम्ही हा फोटो मध्यभागी कट करून घ्यायचे तुमचा। ओके, तर मी पटापट आता हे फोटो मध्यभागी कट करून घेतो। तर मित्रांनो आता बघू शकता, आता मी शेवटीपर्यंत जेवढे आता सर्व बेटमार्क होते, तर हे सर्व बेटमार्क प्रमाणे तर अशा पद्धतीने मी या फोटोला इथं मध्यभागी कट करून घेतलेले बघू शकता। तर अशा प्रकारे या फोटोला मध्यभागी कट करून घ्यायचं आहे। ओके, नंतर आता आपला व्हिडिओचा सुरुवातीला यायचे प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये जायचे, नंतर इथं तुम्हाला जे काही बाजूला फोल्डरचं नाव दिसत असेल तर या फोल्डरचं नावावरती क्लिक करून द्यायचे। नंतर आता तुम्ही जी काही फाईलला डाउनलोड करून ओपन केला असेल तर तिच्या नावाचा फोल्डर बनलेला असेल तर या फोल्डरला इथून अशा पद्धतीने सिलेक्ट करायचे। नंतर या फोल्डरला सिलेक्ट केल्यावर मित्रांनो आता या फोल्डरमध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओचं सर्व मटेरियल दिलेले आहे। तर इथून आधी आपला जो काही आता शॅडोची PNG मी तुम्हाला बनवून दिलेली, तर ती शॅडोची PNG इथून अशा पद्धतीने घेऊन घ्यायचे, नंतर व्हिडिओच्या शेवटी यायचे, नंतर PNGला व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे अशा पद्धतीने। नंतर अजून आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये जायचे, नंतर इथे मी तुम्हाला आता जे काही एक कॅप्शनचे PNG बनवून दिलेले नावाची, तर ही PNG घेऊन घ्यायची इथून अशा पद्धतीने। नंतर व्हिडिओच्या शेवटी यायचे, नंतर या आयकॉनवरती क्लिक करून या PNGला पण व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे। नंतर अजून मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये जायचे, नंतर इथे जे काही मी तुम्हाला एक बॉर्डर PNG बनवून दिलेले, तर ही बॉर्डर PNG घेऊन घ्यायची, नंतर ही PNGला पण इथून अशा पद्धतीने व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचं आहे। त्यानंतर आता आपले जेवढे फोटो आणि मटेरियल वगैरे होतं तर हे सर्व लावले गेलेले बघू शकता। आता आपण जे काय आता सर्व फोटो कट केलेले बेटमार्क प्रमाणे, तर त्यांना आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे आहेत। तर त्यासाठी अशा पद्धतीने बॅक यायचे, नंतर आपला जो काही इफेक्टचा प्रोजेक्ट असेल तर या इफेक्टच्या प्रोजेक्टला इथून अशा पद्धतीने ओपन करायचे। नंतर आता जो काही आपला पहिला फोटो आहे मित्रांनो, तर या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि इथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे अशा पद्धतीने। ओके, नंतर पुन्हा अशा पद्धतीने अजून आपल्या बेटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, नंतर खाली यायचे। आता जो काही आपला पहिला फोटो असेल मित्रांनो, हा जो काही स्टार्टिंगचा पहिला फोटो आहे, तर त्याच्यावरती क्लिक करायचे, इफेक्ट नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि इथून पेस्ट करून द्यायचे या पहिल्या फोटोला। नंतर पुन्हा अशा पद्धतीने बॅक येऊन आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे, नंतर जो काही आपला 2 नंबरचा फोटो आहे तर या 2 नंबरच्या फोटोवरची इफेक्ट कॉपी करून घ्यायचे अशा पद्धतीने। नंतर पुन्हा अजून आपल्या बेटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, नंतर अजून अशा पद्धतीने पुढे यायचे। तर अशा पद्धतीने आपला जो काही पहिला बेटमार्क असेल 3.1 सेकंदावरती, तर याच्यावरती यायचे, नंतर खाली यायचे। आता मित्रांनो आता मी तुम्हाला आता हा इफेक्ट ज्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायला सांगणार आहे त्याच फोटोने तुम्हाला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा। ओके, तर अशा पद्धतीने आता जे काही छोटे लेअरवाले फोटो येतील मित्रांनो, आता बघू शकता हा मोठे लेअरवाला फोटो आहे आणि हा छोटे लेअरवाला फोटो आहे। तर तुम्हाला काय करायचं, जो तुम्हाला शेवटीपर्यंत अशा पद्धतीने छोटे लेअरवाला फोटो येईल मित्रांनो, तर हे छोटे लेअरवाले फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा अशा पद्धतीने। ओके, फक्त मित्रांनो जे अशा पद्धतीने छोटे लेअरवाले फोटो असतील अशा पद्धतीने छोटे साईजमध्ये, तर त्यांनाच हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे आहेत, आणि जे काही मोठ्या साईजमध्ये म्हणजे मोठे लेअरवाले फोटो असतील तर ते सोडून द्यायचे आहेत अशा पद्धतीने। ओके, तर आता मी ज्या फोटोंना इफेक्ट पेस्ट करतोय तर त्याच फोटोंना तुम्हाला इफेक्ट पेस्ट करायचे आहेत। ओके, तर मित्रांनो आता मी शेवटीपर्यंत जेवढ्या अशा पद्धतीने आता छोटे साईजवाले फोटो ते बघू शकता अशा पद्धतीने छोटे लेअरवाले, फक्त हे छोटे लेअरवाले फोटोंना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले बघू शकता। तर अशा पद्धतीने छोटे लेअरवाले फोटोंना तुम्ही हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे। नंतर पुन्हा अजून आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे, नंतर आपला जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करून घ्यायचे इथून अशा पद्धतीने। नंतर पुन्हा अशा पद्धतीने आपल्या बेटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, नंतर अशा पद्धतीने पुढे यायचे। आता मित्रांनो आता आपला जो काही 3.24 सेकंदावरती बेटमार्क आहे तर याच्यावरती यायचे, नंतर खाली यायचे। आता इथून तर आता शेवटीपर्यंत आता जेवढे आपण मोठे लेअरवाले फोटो सोडलेले होते तर या सोडलेले फोटोंना पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे अशा पद्धतीने। ओके, तर पटापट आता जे काही आपण हे मोठे साईजवाले म्हणजेच मोठे लेअरवाले जे काही फोटो सोडलेले होते तर यांना पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे। तर मी पटापट यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतो। तर
तर मित्रांनो आता मी शेवटीपर्यंत जेवढे अशा पद्धतीने मोठे मोठे लेअरवाले फोटो सोडलेले होते, तर हे सोडलेले फोटोंना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले आहे बघू शकता। तर अशा पद्धतीने मोठे मोठे लेअरवाले फोटोंना हा 3 नंबरचा जो काही फोटोवरचा इफेक्ट कॉपी केलेला होता आपण, तर तो इफेक्ट पेस्ट करायचा। ओके, त्यानंतर बघू शकता मित्रांनो आता आपला व्हिडिओ बनून झालेले। एकदा तुम्ही व्हिडिओ चेक करून घ्यायचे बरोबर बनलेला आहे की नाही, एकदा तुम्ही व्हिडिओ चेक करून घ्यायचे। ओके, आता या व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी मित्रांनो वरती तुम्हाला जे काही शेअरचं आयकॉन दिसत असेल तर या शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करून द्यायचे। नंतर इथे तुम्हाला जे काही व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला एक छोटंसं ॲरो दिलेलं आहे, तर या छोट्याशा ॲरोवरती क्लिक करून द्यायचे। नंतर रेझोल्युशनवरती क्लिक करायचे। नंतर इथून तुम्हाला हा व्हिडिओ ज्याही क्वालिटीमध्ये सेव्ह करायचा असेल तर ती क्वालिटीतून अशा पद्धतीने सिलेक्ट करून घ्यायचे। नंतर तुम्हाला एक खाली मोठी क्वालिटी नावाची रेस दिसत आहे बघू शकता। तर ही रेस तुमचे कमी असेल किंवा फुल असेल तर ही रेसला इथून अशा पद्धतीने 5 MB पर्यंत करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो आता जे काही तुम्हाला खाली मोठं एक्सपोर्ट नाव दिलेले, तर या मोठ्या एक्सपोर्ट नावावरती अशा पद्धतीने क्लिक करून द्यायचे। त्यानंतर तुमचे व्हिडिओ सेव्ह व्हायला चालू होऊन जाणार। तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा जो होता, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा। तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये। तर थँक्यू सो मच मित्रांनो इथंपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी। असंच नेहमी पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि असंच नेहमी मी नवीन नवीन एडिटिंगची व्हिडिओ आणत जाईल तुमच्या सर्वांसाठी। तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिकत राहा।